मी सम्राट सूर्यवंशी. काय करत आहे, का करत आहे, काहीच कळत नाहीये मला. आज माझं लग्न आहे, पण कोणाशी? माझ्या लहान भावाच्या गर्लफ्रेंडशी. का? कारण माझा भाऊ विराट स्वतःच्या लग्नाच्या दिवशीच आपल्या होणाऱ्या बायकोला सोडून पळून गेला. कारण त्याला अचानक जाणवलं की तो अजून लग्नासाठी तयारच नाही आणि तो सुहानीवर प्रेमही करत नाही. त्यामुळे कोणालाही न सांगता तो थेट लंडनला निघून गेला. मागे फक्त एक कागदाचा तुकडा ठेवून. आणि इथे ती मुलगी नवरी बनून त्याची वाट पाहते आणि तो तिला असा सोडून गेला आणि मला या सगळ्यात अडकवून गेला. पण मी तर कुणा दुसऱ्यावरच प्रेम करतो. अनुजा, माझं प्रेम, माझं आयुष्य, माझं सर्वस्व. ज्या दिवशी मी घरच्यांना अनुजाबद्दल सांगणार होतो, त्याच दिवशी विराटने आपल्या लग्नाची बातमी सगळ्यांसमोर ठेवली. काही दिवसांनी बोलू असं म्हणून मी शांत राहिलो, पण मला कल्पनाही नव्हती की माझी ही शांतता मला इतकी महागात पडेल. आणि सगळ्यात जास्त राग येतोय मला त्या मुलीवर. काय नाव आहे तिचं? हा, सुहानी. प्रेम करायला अख्ख्या जगात हिला माझाच भाऊ मिळाला का, जो दर दुसऱ्या दिवशी कोणत्या ना कोणत्या मुलीच्या प्रेमात पडतो. विराट कधीच कोणत्याही मुलीसोबत सिरियस नव्हता. आणि आजही बघा, मला अडकवून स्वतः पळून गेला. आता सगळे मिळून मला इमोशनल ब्लॅकमेल करतायत. घरच्या इज्जतीचं कारण देतायत, त्या मुलीच्या सन्मानाचं कारण देतायत. त्या मुलीचा, जिला मी कधीही पाहिलं नाही, जिला मी ओळखतही नाही, फक्त नाव ऐकलंय, सुहानी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना मी तिच्यावर प्रेम करतो ना ती माझ्यावर. तरी सुद्धा आम्हा दोघांना बलीचा बकरा बनवलं जातंय. बहुतेक तिला अजूनही माहीत नसेल की ती ज्याची वाट पाहते तो तिला कधीच सोडून गेला आहे. आणि मी मोठा भाऊ म्हणून माझं कर्तव्य पार पाडतोय. माझ्या प्रेमाचा गळा घोटून त्या मुलीशी लग्न करायला चाललोय. इतकं लिहून सम्राटने रागाने आपली डायरी बंद केली. त्याला वाटलं होतं हे सगळं लिहिल्यावर त्याचा राग थोडा कमी होईल, पण तसं काहीच झालं नाही. विराटवरचा राग, घरच्यांवरचा राग आणि स्वतःवरचाही राग, हे सगळं कुठेतरी बाहेर पडणारच होतं. आणि त्याचा सगळा राग कदाचित त्या निरागस सुहानीवर निघणार होता, जिचं आयुष्य एका क्षणात पूर्ण बदलणार होतं. सम्राट सूर्यवंशी, 6 फूट उंच, तपकिरी डोळे, एक पॉवरफुल बिझनेसमॅन, ज्याच्या रागाला सगळे घाबरतात, अगदी घरचेही. पण सम्राट जर कुणाला घाबरत असेल तर ते होते त्याचे आजोबा, रघुवीर सूर्यवंशी. या लग्नासाठीही त्यांनीच त्याला तयार केलं होतं. त्यांच्यापुढे त्याचं काहीच चाललं नाही. तो आपल्या खुर्चीतून उठला. तेवढ्यात त्याच्या खोलीच्या दरवाजावर टकटक झाली. सम्राटने दरवाजा उघडला तर समोर त्याची आई आराधनाजी उभ्या होत्या. स्वभावाने खूप साध्या, सगळ्यांवर प्रेम करणाऱ्या, शांत आणि समजूतदार स्त्री. आईला पाहून सम्राट बाजूला झाला. आराधनाजींना त्याच्याशी बोलायची हिंमतच होत नव्हती. त्याचा रागाने लाल झालेला चेहरा पाहूनच त्यांना भीती वाटत होती. सम्राट म्हणाला, बोला, जे बोलायचं आहे ते. आपला राग आवरत त्याने आईकडे पाहिलं. आराधनाजी हळूच म्हणाल्या, ते वरात निघायची वेळ झाली आहे. सम्राटने मध्येच त्यांची गोष्ट थांबवत कठोर आवाजात म्हटलं, येतो मी, तुम्ही जा. आराधनाजी काही न बोलता घाईघाईने तिथून बाहेर निघून गेल्या. थोड्याच वेळात सम्राट शेरवानी घालून खाली येतो. सोनेरी रंगाच्या शेरवानीत तो खूपच देखणा दिसत होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचा राग अजूनही तसाच होता. सम्राटचे वडील त्याच्या जवळ येऊन म्हणतात, बेटा, हा सेहरा. मध्येच सम्राट म्हणतो, यापेक्षा जास्त नाटक मी करू शकत नाही, मी हा सेहरा घालणार नाही. समोर उभे असलेले त्याचे आजोबा त्याच्याकडे रागाने पाहत होते. ते काहीही न बोलता त्याच्या जवळ येतात आणि सेहरा उचलून त्याच्या डोक्यावर घालतात. सम्राट दात ओठ खात गप्प उभा राहतो. सेहरा घातल्यानंतर रघुवीरजी त्यांच्या रुबाबदार आवाजात म्हणतात, चला सगळे. तेवढ्या सम्राट आपल्या जड आवाजात म्हणतो, हे तुम्ही बरोबर करत नाही आहात आजोबा. एका वेळी 2-2 आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करत आहात. रघुवीरजी रागाने म्हणाले, आम्हाला माहित आहे आम्ही काय करतोय आणि काय नाही. सुनबाई, लवकर सम्राटला घेऊन या. असं म्हणत ते बाहेर निघून गेले. सम्राट मनातच प्रचंड रागाने विचार करू लागला, हे सगळं त्या मुलीमुळे होतंय. हे लग्न नाही, फक्त एक करार आहे. हो, मी तिच्याशी लग्न करतोय, पण तिला माझ्या पत्नीचा दर्जा कधीच मिळणार नाही. माझ्या मनात नेहमी फक्त अनुजाच असेल, फक्त अनुजा. सुहाणीला ती जागा कधीच मिळणार नाही. सम्राट रागाने आपली मूठ आवळतो. त्याच्या मनात सुहानीबद्दल प्रचंड राग होता. हे सगळं तुझ्यामुळे होतंय सुहानी.
तुझ्यामुळे माझं प्रेम माझ्यापासून दूर जात आहे. या सगळ्याचा परिणाम आता तुलाच भोगावा लागेल. मी तुझ्याशी लग्न करतोय, पण तुला कधीच माझ्या पत्नीचा हक्क मिळणार नाही. माझ्या मनात नेहमी अनुजाच राहील. तू तिची जागा कधीच घेऊ शकणार नाहीस, ना माझ्या मनात ना माझ्या आयुष्यात. प्रचंड रागात सम्राट विचार करत होता. मग काही वेळात वरात निघते. दुसऱ्या बाजूला नवरीसारखी सजलेली सुहानी, गोल चेहरा, गव्हाळ रंग, तीक्ष्ण नाक, गुलाबाच्या पाकळ्यांसारखे ओठ, उंच सड पातळ मान, लांब दाट केस ज्यांना बांधून गजऱ्याने सजवलं होतं. काजळ लावलेल्या मोठ्या डोळ्यात जणू कोणीही हरवून जाईल. लाल जोडा आणि दागिन्यांनी सजलेली सुहानी जणू आकाशातून उतरलेली अप्सरा वाटत होती. तेवढ्या तिच्या कानावर बँड बाजाचा आवाज येतो. तिच्या जवळ बसलेल्या मैत्रिणी म्हणू लागतात, "वरात आली, चल बाहेर जाऊन बघू." त्या सगळ्या पटकन बाहेर जातात. सुहाणीचा चेहरा आनंदाने उजळतो, कारण ती ह्याच दिवसाची वाट पाहत होती. गेल्या 2 वर्षापासून ती आणि विराट रिलेशनशिप मध्ये होते. सुहाणी अनेकदा त्याला लग्नासाठी सांगत होती, पण विराट प्रत्येक वेळी विषय टाळत होता. यावेळी मात्र सुहाणी रागाने म्हणाली होती, "विराट, तू माझ्यावर खरंच प्रेम करतोस की फक्त टाइमपास?" विराटनेही जोशात येऊन लग्नाला होकार दिला. पण खरं म्हणजे तो फक्त सुहाणीला मिळवू इच्छित होता. सुहाणी सोबत रिलेशनशिप मध्ये असूनही तो कित्येक मुलींशी संबंधात होता. पण सुहाणी बाकी सगळ्यांपेक्षा वेगळी होती. ती विराटवर प्रेम करत होती, पण आपल्या मर्यादा तिला ठाऊक होत्या. विराटही विचार करत होता, एक ना एक दिवस ही चिमणी हातात येणारच. म्हणूनच त्याने लग्नाला होकार दिला. तो आपल्या घरच्यांसोबत तिच्या घरीही गेला, जेणेकरून तिला पूर्ण विश्वास बसेल. पण त्याच्या मनात काही वेगळंच चालू होतं. तो विचार करत होता की सुहानी त्याच्याकडे धावत येईल, त्याच्या मिठीत सामावेल आणि स्वतःला त्याच्यावर सोपवेल. पण तसं काहीच झालं नाही आणि विराट स्वतःच्याच जाळ्यात अडकला. शेवटी त्याला काहीच मार्ग दिसला नाही, म्हणून तो सगळं सोडून लंडनला पळून गेला. इकडे वरातीचा आवाज ऐकून सुहानीची उत्सुकता वाढते. विराटचं नाव ऐकताच तिचं हृदय जोराने धडधडू लागतं. ती हरवून जाते आपल्या आणि विराटच्या येणाऱ्या आयुष्याच्या स्वप्नात. खाली हॉलमध्ये मोठ्या उत्साहात वरातीचं स्वागत होतं. आतापर्यंत मुलीकडच्यांना हेही माहीत नव्हतं की वर बदलला आहे. रघुवीरजी संधी साधून सुहानीचे वडील सुभाषजींना एका बाजूला घेऊन जातात. सुभाषजी म्हणाले, "काय झालं रघुवीरजी, तुम्हाला काय बोलायचं आहे?" रघुवीरजी गंभीर स्वरात म्हणाले, "खूप महत्वाची गोष्ट आहे आणि तीही लग्न होण्याआधी एकट्यात बोलायची आहे." त्यांच्या आवाजातील गंभीरता पाहून सुभाषजी लगेच समजले की काहीतरी मोठं प्रकरण आहे. त्यांनी तत्काळ आपली पत्नी भावना आणि आईलाही बोलावून घेतलं. थोड्याच वेळात सगळे एका खोलीत जमले. बाहेर नातेवाईक आणि वरातीचं आदरातिथ्य सुरू होतं, जेणेकरून कुणालाही संशय येऊ नये. खोलीत सुभाषजी विचारतात, "काय झालं? सगळ्यांना असं अचानक का बोलावलं आणि तुम्ही इतके चिंतेत का दिसत आहात?" रघुवीरजी म्हणाले, "मला गोष्टी गोल गोल बोलायची सवय नाही, म्हणून सरळ मुद्द्यावर येतो." असं म्हणत त्यांनी संपूर्ण सत्य सांगून टाकलं. इकडे सुहानी आपल्या खोलीत बेचैनपणे वाट पाहत होती. कधी तिला खाली बोलावतील आणि लग्नाच्या विधी सुरू होतील आणि ती कायमची विराटची होईल असं तिला वाटत होतं. तिला अजिबात कल्पना नव्हती की काही क्षणात तिचं आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. इकडे रघुवीरजींचं बोलणं ऐकल्यावर सुहानीच्या आईवडिलांवर जणू आकाश कोसळलं. त्यांच्या डोळ्यासमोर फक्त आपल्या मुलीचा चेहरा येत होता. "हे काय झालं? विराट असं कसं करू शकतो?" सुभाषजी म्हणाले. तेवढ्यात रघुवीरजी पुन्हा म्हणाले, "आम्हाला तुमची परिस्थिती समजते, पण आम्हीही मजबूर आहोत. म्हणून आम्ही ठरवलं आहे की सुहाणीचं लग्न माझा मोठा नातू सम्राट सोबत व्हावं. यातच सगळ्यांचं भलं आहे." हे ऐकून सम्राट मनात म्हणाला, "भलं आणि माझं?" त्याच्या मनात रागाचा ज्वालामुखी उसळत होता. सुभाषजी आणि भावना एकमेकांकडे पाहू लागले. त्यांना काहीच कळत नव्हतं काय करावं. रघुवीरजी ठामपणे म्हणाले, "जसं मी सांगतोय तसंच करा." तेवढ्या सुहानीच्या आजी म्हणाल्या, "तुम्ही बरोबर म्हणत आहात. सगळे पाहुणे आलेत, वरातही आली आहे. आता लग्न नाही झालं तर लोक सुहानीलाच दोष देतील. आम्हाला हे लग्न मान्य आहे." त्यावर रघुवीरजी म्हणाले, "एकदा सुहानीला विचारून तरी घ्या." पण सुहानीची आई मध्येच म्हणाली, "नको, तिला काही कळायला नको. माझी मुलगी हे ऐकून तुटून जाईल. देवासाठी जे होतंय ते होऊ द्या." असं म्हणत त्या रडू लागल्या. सुभाषजीही मान हलवून म्हणाले, "हो,
आता काहीही बदलता येणार नाही. जे होतंय ते होऊ दे. पुढचं पुढे बघू. सम्राटच्या मनातली शेवटची आशा सुद्धा तुटली. त्याचा राग आता उफाळून येण्याच्या टप्प्यावर होता. सगळे आपापल्या चेहऱ्यावर खोटा हसू आणून बाहेर आले. सम्राटनेही आपला चेहरा चेहऱ्याने झाकला आणि रागाने मंडपात येऊन बसला. पंडितजी मंत्र म्हणायला लागले. काही वेळातच भावना सुहानीला आणायला खोलीत गेली. सुहानी तिथे उत्सुकतेने आनंदाने इकडून तिकडे फिरत होती. दरवाज्यात उभ्या असलेल्या भावनाच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या मुलीच्या नशिबात काय लिहिलंय, ती मनात विचार करत होती. ती डोळे पुसत सुहानी जवळ आली आणि तिची नजर उतरवत म्हणाली, खूप सुंदर दिसते माझी मुलगी. मग सुहानीच्या डोक्यावर ओढणी टाकून ती म्हणाली, चल खाली बोलावलं आहे. सुहानी बालिशपणे म्हणाली, आई ही ओढणी कशाला? मी माझ्या विराटला कसं बघणार आणि तो मला कसं बघणार? तिचं ते निरागस बोलणं ऐकून भावनाचं हृदय तुटत होतं. ती कसं बसत स्वतःला सावरत होती. सुहानी तिच्याकडे पाहत म्हणाली, आई तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवत आहात ना? हे ऐकताच भावना क्षणभर घाबरली. सुहानी आपल्या मोठ्या मोठ्या डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप करत आईकडे पाहत होती. भावनाजींना तिचं बोलणं ऐकून खूप रडू येत होतं, पण त्या आपल्या मुलीपासून ते लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करत होत्या. सुहानी निरागसपणे आपल्या आईकडे पाहत म्हणाली, आई तुम्ही इतक्या का काळजीत दिसत आहात? तुमच्या डोळ्यात पाणी का आहे? काही झालं आहे का? भावनाजी विषय वळवत म्हणाल्या, जिची एकुलती एक मुलगी तिला सोडून जाणार आहे, ती आई रडणार नाही का? आणि तसंही लग्नाआधी वर वधू एकमेकांचा चेहरा बघत नाहीत. सुहानी तोंड फुगवून म्हणाली, काय आई तुम्ही कोणत्या काळात जगताय? विराट आणि मी 2 वर्षापासून रिलेशनशिप मध्ये आहोत. आम्ही एकमेकांना बघितलं नाही का? आणि मला वधूच्या रूपात पाहून विराट किती खुश होईल. भावनाजी जबरदस्ती हसत म्हणाल्या, नाही सुहानी, तुला ओढणी घालूनच जायचं आहे. चल लवकर. सुहानीने निरागस चेहरा करत ओढणी घेतली आणि आईसोबत निघाली. इकडे सम्राट मंडपात बसून रागाने पेटलेला होता. त्याच्या डोळ्यांसमोर वारंवार अनुजाचा चेहरा येत होता. थोड्याच वेळात सगळ्यांचं लक्ष त्या दिशेने गेलं जिथून भावनाजी सुहानीला घेऊन येत होत्या. सुहानीचा चेहरा ओढणीने झाकलेला होता, पण ओढणी नेटची असल्यामुळे तिचा चेहरा हलकासा दिसत होता. लाल जोडा घातलेली ती एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती. भावनाजी तिला सम्राटच्या बाजूला बसवतात. सुहानी एक नजर सम्राटकडे टाकते, ज्याला ती अजूनही विराट समजत होती. पण सम्राटने तिच्याकडे एकदाही पाहिलं नाही. तो अजूनही रागाने पेटलेला होता. त्याच्या मनात फक्त एकच विचार चालू होता, अनुजाला काय सांगू? ती माझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. तिला वाटेल मीच तिला धोका दिलाय. कारण सम्राटच्या मनात फक्त अनुजाच होती. तेवढ्यात त्याच्या कानावर पंडितजींचा आवाज पडतो, विवाह संपन्न झाला. आता तुम्ही दोघं पती पत्नी झाला आहात. हे ऐकता सम्राट थबकला. त्याने आजूबाजूला पाहिलं. लग्न झालं होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण सम्राटच्या मनात मात्र संताप उसळत होता. मग तो सुहानी सोबत मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला जातो. आजोबांसमोर उभं राहताच तो हळूच दात ओठ खात म्हणाला, आता खुश आहात ना माझं आयुष्य उद्ध्वस्त करून? रघुवीरजी शांतपणे म्हणाले, हे सगळं आपण घरी जाऊन बोलू, आता शांत रहा. त्यांच्या शब्दावर सम्राट दात खात उभा राहिला. नको असूनही तो सुहानी सोबत शांत उभा होता. सम्राटचे आई वडील त्याचा राग ओळखत होते. त्यांना ठाऊक होतं की घरी गेल्यावर काय वादळ उठणार आहे. थोड्याच वेळात सुहानीची विदाई झाली. तिची आई जोर जोरात रडू लागली. तिला फक्त एकच भीती वाटत होती की पुढे काय होणार, सम्राट सुहानीला स्वीकारेल की नाही. सुहानीला सम्राट सोबत गाडीत बसवलं गेलं. रस्त्यात सुहानीने पाहिलं की सम्राटने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही. हे तिला खूप विचित्र वाटलं. कारण जो विराट नेहमी तिच्या भोवती फिरायचा, आज तो तिच्या जवळ बसूनही तिच्याशी बोलत नव्हता. तिच्याकडे पाहिलं सुद्धा नव्हतं. तो अजूनही खिडकी बाहेर बघत होता. सुहानी स्वतःला समजावत म्हणाली, कदाचित मूड नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल. ती स्वतःला समजावत होती, पण मनात हजारो प्रश्न होतेच. काही तासांनी त्यांची गाडी सूर्यवंशी विलासमोर येऊन थांबली. बाहेर काही मोजके लोक नवीन सुनबाईच्या स्वागतासाठी उभे होते. गाडी थांबताच सम्राट पटकन उतरला आणि कोणाकडेही न पाहता सरळ आत गेला. कोणालाही त्याला थांबवायची हिंमत झाली नाही. हे पाहून आराधनीजींनी परिस्थिती सावरली. त्या स्वतः सुहानीला गाडीतून उतरवतात.
तेवढ्यात रिद्धी, सम्राटची खूप चांगली मैत्रीण, सुहाणीची आरती करून तिचं गृहप्रवेश करते आणि तिला सम्राटच्या खोलीत नेऊन बसवते. खोली खूप सुंदर सजवली होती. रिद्धीने स्वतःच्या हाताने सगळं सजवलं होतं. इकडे सम्राट टेरेसवर जाऊन वारंवार अनुजाला कॉल करत होता, पण तिचा फोन स्विच ऑफ येत होता. खूप वेळ प्रयत्न करूनही काहीच उपयोग झाला नाही. रागाच्या भरात त्याने मोबाईल जमिनीवर आपटला. तेवढ्यात रिधी तिथे आली आणि म्हणाली, सम्राट, काय करतोयस तू? मोबाईलवर असा राग काढू नकोस. ज्यावर राग आहे त्याच्यासमोर तर तुझी बोलती बंद होते. मग या बिचाऱ्या मोबाईलचा काय दोष? सम्राट रागाने म्हणाला, तू इथे का आली आहेस? प्लीज जा इथून. दीदी त्याच्या जवळ येत त्याच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, अनुजाशी बोलता येत नाहीये ना? सम्राट शांत होतो. रिद्धी पुढे म्हणते, सम्राट, जो माणूस तुझ्या आयुष्यात येणारच नाही त्याला तू जबरदस्ती आणू शकत नाही. आता खाली कोणीतरी तुझी वाट पाहत आहे. तिचा विचार कर. तुला आता आयुष्यात पुढे जायलाच हवं. सम्राट मान हलवत म्हणाला, नाही रिद्धी, माझ्या मनात आणि डोक्यात फक्त अनुजाच आहे. तिथे दुसऱ्या कुणालाही जागा नाही. मी त्या मुलीला कधीच माझी पत्नी म्हणून स्वीकारू शकत नाही. मला फक्त याची चिंता आहे की जेव्हा अनुजा माझ्या समोर येईल तेव्हा मी तिला काय उत्तर देणार. इतकं बोलून सम्राट तिथून निघून गेला. रिद्धी तिथेच उभी राहून स्वतःशीच म्हणाली, काय होणार आहे या लोकांचं? एकीकडे ती बिचारी मुलगी जिचं प्रेम तिला सोडून गेलं आणि इकडे हा मिस्टर खडूस. इतकी चांगली मुलगी असूनही तिला स्वीकारत नाही आणि तिची वाट बघतोय जी कदाचित कधीच परत येणार नाही. देव जाणे यांची लव्ह स्टोरी कधी सुरू होईल की नाही. पण मी इतक्या प्रेमाने सजवलेली सुहागराजची खोली मात्र वाया गेली. इकडे सम्राट आपल्या खोलीत येतो. तो पाहतो सुहाणी सजवलेल्या बेडवर बसली होती. दरवाजाचा आवाज ऐकताच सुहाणी ओढणी डोक्यावर घेते. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. चेहरा लाजेने लाल झाला होता. ती रात्र जिची ती नेहमी स्वप्न पाहायची ते आज प्रत्यक्षात होणार होतं. सम्राट तिच्याकडे येतो. त्याच्या प्रत्येक पावलागणिक सुहाणीचं हृदय जोरात धडधडू लागतं. पण सम्राट तिच्या जवळ न जाता सरळ तिच्या बाजूने जात बाथरूममध्ये निघून जातो. थोड्या वेळाने तो बाहेर येतो. शेरवाणी त्याने आधीच बदललेली होती. तो टेबलावरून एक पुस्तक घेतो आणि खोलीच्या बाहेर जाण्यासाठी निघतो. कदाचित तो गेस्ट रूम मध्ये जाऊन झोपणार होता. पण हे सगळं पाहून सुहानीला राहवत नाही. ती मागून येऊन त्याला मिठी मारते. पण सम्राट पूर्णपणे चिडतो आणि जोरात म्हणतो, स्टॉप इट, काय करतेस तू? असं म्हणत तो मागे वळतो. सुहाणी त्याचा चेहरा पाहते आणि थक्क होते. ती 2 पावलं मागे सरकते आणि घाबरलेल्या आणि हैराण स्वरात विचारते, तू तू कोण आहेस? इथे काय करतोयस? माझा विराट कुठे आहे? सम्राट चिडून म्हणतो, पळून गेला तुझा विराट, मला तुझ्यासोबत अडकवून, तुला माझ्या गळ्यात बांधून. तो पुढे कठोरपणे म्हणाला, आणि ऐकून घे, ना मी या लग्नाला लग्न मानतो, ना तुला माझी पत्नी. लवकरच आपला घटस्फोट होईल, समजलं? इतकं बोलून तो तिथून निघून गेला. सुहाणी तिथेच थिजल्यासारखी उभी राहते. तिला स्वतःच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की ज्या विराटवर ती इतकं प्रेम करत होती तो तिला सोडून गेला होता. ती पूर्णपणे सुन्न झाली होती. जेव्हा सुहानीला कळतं की विराट तिला सोडून गेला आहे, तिचं लग्न विराट सोबत नाही तर सम्राट सोबत झालं आहे, ती सुन्न होऊन भिंतीला टेकून खाली बसली. रडत रडत ती पुटपुटत होती, नाही, विराट माझ्यासोबत असं करू शकत नाही. तो फक्त माझ्यासोबत टाइमपास करत होता का? रडता रडता तिच्या डोळ्यातलं काजळ गालावर पसरलं होतं. कानातले झुमके कुठे पडले कळलंच नाही. केस विस्कटले होते. कपाळावरचा मांग टिका खाली सरकला होता. पण तिच्या कपाळात भरलेलं सम्राटच्या नावाचं कुंकू मात्र चमकत होतं. इकडे सम्राट घराबाहेर निघून गेला होता. तो वारंवार अनुजाला फोन करत होता, पण ती कॉल उचलत नव्हती. त्यामुळे तो तिच्या घरी निघाला. अनुजा मुंबईत आपल्या मैत्रिणीसोबत राहत होती. साधी सरळ स्वभावाची मुलगी. तिला सम्राटच्या पैशाची काही घेणं देणं नव्हतं. ती त्याच्यावर मनापासून प्रेम करत होती. तिच्या याच साधेपणावर सम्राट फिदा झाला होता. जो सम्राट कधी कोणत्याही मुलीकडे डोळे उचलून पाहत नव्हता, तो अनुजावर कधी जीवापाड प्रेम करू लागला हे त्यालाही कळलं नाही. आज मात्र तीच अनुजा त्याचे इतके फोन करूनही कॉल उचलत नव्हती. त्यामुळे सम्राट चिडला होता. तो वेगाने गाडी चालवत तिच्या घरी पोहोचला. रात्र असल्यामुळे सगळीकडे काळोख आणि शांतता होती.
तो गाडीतून उतरून थेट दरवाजाजवळ गेला आणि बेल वाजवू लागला. रागामुळे तो जोरजोरात श्वास घेत होता. थोड्याच वेळात अनुजाची मैत्रीण पलकने दरवाजा उघडला. झोपेतच ती सम्राटला पाहून चकित झाली. सम्राट कठोर आवाजात विचारतो, अनुजा कुठे आहे? त्याच्या आवाजाने अनुजा जागी होते. डोळे चोळत ती बाहेर येते. पिंक रंगाचा सलवार सूट, बांधलेले केस, चेहऱ्यावर पडणारी एक केसांची बट. सम्राटला पाहताच ती तिथेच थांबली. तू इथे या वेळेला? तिने थेट विचारलं. पलक शांतपणे बाजूला उभी होती. सम्राट पुढे येऊन अनुजाचा हात पकडतो आणि तिला आत घेऊन जातो. काय झालं सम्राट? आपण बाहेरही बोलू शकलो असतो ना? सम्राट तिच्याकडे पाहत म्हणतो, नाटक करू नकोस. तुला माहित आहे मी इथे का आलोय. माझा फोन का उचलत नव्हतीस? मला तुझी किती गरज होती. तो तिचा हात सोडून बेडवर बसतो. अनुजा पाण्याचा ग्लास ओठांजवळ नेत शांतपणे म्हणते, शांत हो. फोन सायलेंटवर होता. मी किचनमध्ये होते. मला कळलंच नाही. सम्राटला तिच्या बोलण्याचा अंदाज काहीसा विचित्र वाटला. तिच्या शब्दांमध्ये त्याला आज पहिल्यांदाच खोटेपणा जाणवत होता. पण तरीही तो ती गोष्ट दुर्लक्षित करतो. अनुजा त्याच्या शेजारी बसत म्हणाली, आता सांग काय झालं? काय प्रॉब्लेम आहे? ती त्याच्या हातावर आपला हात ठेवते. सम्राट लगेच तिचा हात पकडतो आणि म्हणतो, फक्त तूच आहेस जी मला समजू शकते. माझं नीट ऐक आणि समजून घे. यानंतर तो तिला सगळी गोष्ट सांगतो की कसा विराट लग्न सोडून पळून गेला आणि मग मजबुरीत त्याला सुहानीसोबत लग्न करावं लागलं. अनुजा शांतपणे सगळं ऐकत होती. सम्राट तिचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाला, मला माफ कर. मला माहित आहे मी तुझ्यासोबत खूप चुकीचं केलं. पण तू काळजी करू नकोस. मी लवकरात लवकर त्या मुलीला डिवोर्स देईन. मी तिला माझी पत्नी मानत नाही आणि कधीच मानणार नाही. आणि जरी तिने मला डिवोर्स दिला नाही तर आपण दोघं लंडनला निघून जाऊ. तिथे आपलं नवीन आयुष्य सुरू करू. फक्त तू मला सोडू नकोस. मी लवकरच तुझ्याशी लग्न करेन. सम्राटचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच अनुजा अचानक निष्काळजीपणे म्हणाली, 1 मिनिट, तू काय बोलतोयस? मी कधी तुला सांगितलं की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे? हे ऐकताच सम्राटला मोठा धक्का बसला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला तिच्या शब्दांवर विश्वासच बसत नव्हता. तो आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहिला. अनुजा आणि सम्राटचं एकमेकांवर इतकं प्रेम असूनही अनुजा असं का बोलली? आणि सुहाणीचं पुढे काय होईल? खरं सुहाणी आणि सम्राट वेगळे होतील का? की नियती त्यांना पुन्हा एकत्र आणेल? पुढे काय होतंय ते जाणून घेण्यासाठी कथा वाचत रहा. भेटूया पुढच्या भागात. माय फोर्स मॅरेजचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.